सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली। मोठा कौटुंबिक आघात सहन करत त्यांनी महाराष्ट्राच्या हितासाठी हा निर्णय घेतलाय, अशा शब्दांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एक्स समाज माध्यमावर पोस्ट करत ही आपली भावना प्रतिक्रिया व्यक्त केली आहे। देवेंद्र फडणवीसांची आपण एक्स पोस्ट पाहतोय। प्रसंग कठीण होता, मात्र ज्या धीरोदात्तपणे श्रीमती सुनेत्रा वहिनींनी महाराष्ट्र हिताचा निर्णय घेतला तो कौतुकास्पद, धाडसी आणि त्यांची प्रतिबद्धता अधोरेखित करणारा आहे। शुभेच्छा देण्याचा हा प्रसंग नाही, पण अजितदादांचा वारसा त्या समर्थपणे चालवतील हा मला विश्वास आहे। राज्याला पहिल्या महिला उपमुख्यमंत्री लाभल्या, त्यांची ही कारकीर्द यशस्वी ठरेल। भाजप आणि महायुती सरकार म्हणून या कठीण प्रसंगी आम्ही अजितदादा पवार यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी आहोत।